स्टार्ट करून दिल्या मंगळाचरणामा भारी चंद कोण तुम्ही सांगला तुमगे सेवा अशी निरंतर मी तुम्ही कोरकाम तुम्ही म्हणून घेता मस्त धन्यवाद गुरुपुराण कोकणी तर्फे मस्त धन्यवाद देतो हरे कृष्ण हे बोल हरे कृष्ण आता मी ನಮ್ಗೆಲ್ಲ ಆಯ್ಚೆ ಚುಡಿ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಆಗ್ಬಚ್ಚ ಹಾಜಿ ಹೋಸ್ಟ್ ಕೊರು ಎತ್ತಸ ಚಮ್ಗೆ ಚುಡಿಯ ಪೂಜಾ हर ग्रेस सखीचरण माताजी हरासल कೈ माता कोण येत तानी चुडिया पूजा तान करत पळय आम्ही मागीर गीता नायक माताजी ब्रह्मावरदकुन आज तांगे चुडिया पूजा पळोवच्या वचेत आम्ही तशीच माया नायक माताजी आम्ही आजी बॉम्बई वचेत तीन कडेन आम्ही एक आम्ही रसाल केमा वचेत आणि एक आम्ही ब्रह्मावरा वचून पळयत नेक्स्ट आम्ही तशीच बशीर कडेनाची मुंबई वचेत सो आम्ही किती त्याच जणांना आजी होस्टिंग असायची सो आजी फर्स्ट सांगू येत असायची तुलसी आरती सांगू येत असायची दीपा भट माताजी आणि तशीच वृंदाश्रकम सांगू येताची शिल्पा शनी माताजी दीपा भट माताजी तुम्ही रेडी असाच ना नाही मा एक मिनिट होस्ट तुम्ही पुरा रेडी जेवयाची आता दीपा भट माताजी तुलसी आरती सांगचाका रेडी असताची ओके स्टार्ट करा माताजी हरे कृष्णा हरे कृष्ण कृष्णदास कविराज गोस्वामी विरचित तुलसी आरती वृंदाय तुलसी देव्याय प्रियाय केशवस्य च विष्णु भक्ति प्रदे देवी सत्यवते नमो नमः वृंदाय तुलसी देव्याय प्रियाय केशवस्य च विष्णु भक्ति प्रदे देवी सत्यवते नमो नमः नमो नमः तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः राधा कृष्ण सेवा पाओ यही अभिलाषी नमो नमः तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः जे तुम्हारा शरण तारा वांछा पूर्ण हो कृपा करी कोरो तारे वृंदावन वासी नमो नमः तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः मोर ये अभिलाष विलास कुंज दियो पार नयने हेरी सदा तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः ये निवेदन धरो साकीर अनुगत करो सेवा अधिकार दिए करो निज दासी नमो नमः तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः दीन कृष्ण दासे को ये नमो रहो श्री राधा गोविंद प्रेमे सदा ये नभासी नमो नमः तुलसी कृष्ण
प्रेयसी नमो नमः। यानि कानि च पापानि ब्रह्महत्यादिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणा पदे पदे। यानि कानि च पापानि ब्रह्महत्यादिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणा पदे पदे। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। जय तुलसी महारानी जय, तुलसी महारानी जय, तुलसी महारानी जय, तुलसी महारानी जय। वृंदे देवी जय, वृंदे देवी जय, वृंदे देवी जय, वृंदे देवी जय। तुलसी महारानी की जय, श्री वृंदावन महारानी की जय। हरे कृष्ण। हरे कृष्णा। वृंदे नमस्ते चरणारविंदम, वृंदे नमस्ते चरणारविंदम, वृंदे नमस्ते चरणारविंदम, वृंदे नमस्ते चरणारविंदम। गांगेय चाम्पेय तडीद्विनिन्दी रोची प्रवाह स्नपितात्मवृन्दे, बन्दूक बन्धु द्वितिदिव्यवासो, वृन्दे नमस्ते चरणारविन्दम्। बिम्बादरोदित त्वरमन्दहास्य, नासाग्रमुक्ता द्वितिदीपितासे, विचित्ररत्न वर्णश्रियाढ्ये, वृन्दे नमस्ते चरणारविन्दम्। समस्तवैकुण्ठशिरोमणौ श्री कृष्णस्य वृन्दावनधन्यधाम्नि, दत्ताधिकारे वृषभानुपुत्र्या, वृन्दे नमस्ते चरणारविन्दम्। त्वदाज्ञपल्लौ पुष्पभृङ्ग मृगादिभिर्माधव केलिकुञ्ज, मध्वादिभिर्भान्ति विभूष्यमान, वृन्दे नमस्ते चरणारविन्दम्। त्वदीयदूतेन निकुञ्जयोनुर् अत्युत्कयो केलिविलाससिद्धि, त्वत्सौभगं केन निरुच्यतां तत्, वृन्दे नमस्ते चरणारविन्दम्। रासाभिलासो वसतिश्च वृन्द वने, त्वदीशाङ्घ्रिसरोजसेवा लभ्या च पुंसां कृपया त्वयैव, वृन्दे नमस्ते चरणारविन्दम्। त्वं कीर्त्यसे सातवत तन्त्रविद्भिर्लीलाभिधान् किल कृष्ण शक्ति, त्ववैव मूर्तिस्तुलसी नृलोके, वृन्दे नमस्ते चरणारविन्दम्। भक्त्या विहीना अपराधलक्ष्यै क्षिप्तश्च कामादितरङ्गमध्ये, कृपामयी त्वां शरणं प्रपन्न, वृन्दे नमस्ते चरणारविन्दम्। वृन्दाष्टकं य शृणुयात् पठेत्, वृन्दावनधीशपदाब्ज भृङ्ग, सप्राप्य वृन्दवननित्यवासं, तत्प्रेम सेवा लभते कृतार्थ,
तत्प्रेम सेवा लभते कृतार्थ वृन्दे नमस्ते चरणारविन्दं वृन्दे नमस्ते चरणारविन्दं वृन्दे नमस्ते चरणारविन्दं वृन्दे नमस्ते चरणारविन्दम् इति विश्वनाथ चक्रवर्ती ठाकुर कृतं वृन्दादेवष्टकं सम्पूर्णम्। हरे कृष्णा। हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम हरे राम राम हरे हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा ರಾಜನಾಗ ಮಸ್ತ್ ಮಸ್ತ್ ಧನ್ಯವಾದ आज यहाँ
तुलसी पूजे होस्ट केलेल्यांका हरग्रेस सखीचंड माताजी रसल कैमा दकुनु गीता नाईक माताजी ब्रह्मावर दकुनु तशीच माया नाईक माताजी मुंबई दकुनु तुमको बराज नक मस्त मस्त धन्यवाद आमको बशीर कडे ना तुम्ही अगर करची तुलसी आरती देवाला आरती सुंदर कोणा मी तुम्ही केलं आमका सो पुराज जणांना आरती घेतली आणि तुम्ही चुडिये पूजे दोड भर पडेल म्हणावं लागता मस्त मस्त धन्यवाद तुमका तशींची आजी वृंदाष्टकम सांगितल्या शिल्पा शणे माताजी का आणि तुलसी आरती सांगितल्या दीपा भट माताजी का मस्त मस्त धन्यवाद माताजी दोघजणांना तुम्ही चंदकोन वृंदाष्टकम आणि तुलसी आरती सांगला सो मस्त मस्त धन्यवाद भगवत पुराण कोंकणी तर्फे नाव मनस्पूरक तुमका धन्यवाद हरे कृष्णा आता मी नेक्स्ट आम्ही आमगेल्या कार्यक्रमावरच्या आजी आमगेल सौभाग्य ही आमगेल मध्येंतू आमकाजी तुलसी महाराणी बद्दल सांगून दिवच्या येतसची हिज ग्रेस अनंत राघव प्रभुजी हानी हरे कृष्ण प्रभुजी तुमका हांव स्वागत करता हरे कृष्ण हरे कृष्ण प्रभुजी अनंत हिज ग्रेस अनंत राघव प्रभुजीला कार्मिक नेम आसा श्री अनंत किनी म्हणून हानी गोवर्धन इको विलेज इंडिया दकून आसाची हरे कृष्ण प्रभुजी हांव तुमकां स्वागत करता भगवत पुराण कोंकणी तर्फे तुमकां हांव स्वागत करता वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः हरे कृष्ण प्रभुजी दंडवत प्रणाम हरे कृष्ण हरे कृष्ण दंडवत प्रणाम सगळ्यांक ऐकू येतं सर बाई प्रभुजी ऐकता बट तुमगेला व्हिडिओ व्हिडिओ ये ना हा येते प्रभुजी आता येते हरे कृष्ण तर भागवत पुराण कोंकणीचे सकळ डिवोटीजांक तुमगेले दंडवत प्रणाम आसलो आणि आईची हे चुडी पूजा स्पेशल प्रोग्राम पळोवन म्हाका मस्ती आनंद जाल्ले इतले भाव भक्तीन तुम्ही तुलसी आरती म्हणले तुम्ही चुडी पूजा केले वृंदाष्टकम म्हणले भारी लायक झाले आणि ओवरऑल अशी ऑनलायन तू आमगेले सकळ कोंकणी कम्युनिटी ओट्टू येवन चुडी पुजूचे आणि एक दुसऱ्याला आशीर्वाद घेवचे आणि वृंद देविका आम्ही पूजित सती हे ऐकून म्हाका मस्ती आवडले थँक्स टू ऑल द ऑर्गनायझर्स इतलं लायक करून तुम्ही प्रोग्राम कृष्ण कॉन्शियस प्रोग्राम तुम्ही ऑर्गनायज केला म्हाका उडगास असं सान असताना आमगेले आम्मान गडकड चुडी पुजूच आशिल्ले म्हाका आत्तवे कळनी कसं ताजे लॉजिक आशिल्ले बट इट वॉज आय अंडरस्टँड दॅट इट वॉज फॉर वर्शिपिंग तुलसी आणि जे बामणाले लॉंग लायफा खातीर आमी करचे आशिल्ले आणि काल हांव आमगेले एक माताजीक निमगीत आशिल्लो ताजी सिग्निफिकन्स तांणी म्हाका सांगले सो थँक्यू एवरीबडी तुमगेले मस्ती आभार आणि मस्ती मस्ती धन्यवाद तुमगेले इतले सिन्सियर भक्ती पळोवन म्हाका लज्जी करता की म्हाका कांय भक्ती ना म्हाका काही नॉलेज ना आणि तुमगेले इतले भक्तीन म्हाका मस्ती एक प्रोत्साहन मेळ्ळा तर आज हांगा मुरलीधर चरण प्रभून म्हाका रिक्वेस्ट केलेले श्री तुलसी महाराणीले चिकी गुणगाण करचें तर तुलसी महाराणी विशयी हांव उलोवचे प्रयत्न करता पुराणांत तू एक काणी येता एक पंत महाविष्णू गंगा लक्ष्मी आणि सरस्वती हांणी चारी एक स्थानांत तू तांणी उपस्थित आशिल्ले आणि तांणी एक कडेन बैसताना जे गंगा देवी असता त्यांनी महाविष्णूक एक काम रूपान तांकां अशी पळयता ती जेन्ना गंगा देवी अशी तांकां पळयता तेन्ना सरस्वती ते पळोवन तिका मस्ती कोप येता आणि सरस्वती कोपारी गंगा देवी लागीं येता आणि ताका सांगता की हांव तुका शाप दिता की तू पृथ्वीवर जावन एक झाडा रूपान तू तुगेले जन्म जाताली
आणि त्या गंगा ही साक्षात तुलसी रूपान तू प्रकट जाता अशी आम्ही या पुस्तकान तू वाचित असत. आणि ते ऐकून गंगा ती वेमस्ती क्रोधित जाता आणि ती सरस्वती सांगता की हांव तुक शाप दिता, तू एक नदी रूपान तू प्रकट जाता. मागीर सरस्वती एक नदी रूपान तू येता. तशीची हे दोघा लढाई पळोवन लक्ष्मी देवीक बारी दुःख जाता. लक्ष्मी देवी विष्णू सांगता कसन चलतस हे अशी कशी जालें. साक्षात गंगा आणि सरस्वती दोन्ही आणि कसला अशी करतस तेन्ना देव विष्णू सांगता की हे लक्ष्मी तू हे चिंत कोर नका, कित्याक ही ह्या मेगेली इच्छा आशिल्ली. कारण की ह्या पृथ्वीन तू लोकांक उद्धारा खातीर गंगा साक्षात ताका एक नदी रूपांतर तर असच गंगा, पण एक साक्षात तुलसी रूपान तू ती प्रकट जाता. आणि तुलसी रूपान तू ती तिगेला आणू त्या तिगेला अन्नाल नावा आणि तू मेन्शन असं हा त्या अन्नाल नावान तू आम्ही तिगेल जन्म जाता आणि ती लोकाल उद्धार करताली. हा शास्त्रांत तू उल्लेख असं तांगेला अन्नाल नाव मेन्शन केला. हा धर्मध्वज आणि कुशध्वज आणि मस्ती तपस्या केल्या आणि मागीर तांकां तुलसी रूपान तू जन्म जाले. आणि मागीर ह्याच तुलसी देवी जे ती सुंदर कन्या असता तिका सानपण दोन कृष्णा हांवें मस्ती प्रीत असता आणि कृष्णा वाटू तिका विवाह करचो असता. जायली ल्हान सानपण दोन तिका हे करचो जायना. आणि मागीर शास्त्रांत तू आनी एक काणी येता, एक राक्षस असता शंकाचूड म्हणून. शंकाचूड मस्ती भयानक राक्षस असता आणि त्या राक्षसाक शिवजीक तागेले वध करचे असता. आणि मागीर तो शंकाचूड ब्रह्माजी तुलसी लागीं येता ती आणि सांगता ती की एक मस्ती शक्तिशाली व्यक्ती असं मिगेली इच्छा तू तागेले वाटू वाळडीक कर. आणि ती ना म्हणचे जायना आणि ती तागेले वाटू वाळडीक करता. तिगेले नाव तुलसी आणि शंखाचूड. आणि जेन्ना हे शाप दिता ती सरस्वती देवी तेन्ना सांगता की तुगेली ह्या रूपा निमित्त तू एक राक्षसा वाटू वाळडीक करता. म्हणून शंकाचूडा वाटू तिगेले वाळडीक जाता. पण भितरीची तिगेली इच्छा असता की ती कृष्णा वाटू वाळडीक करची. आणि त्याची आम्ही ऐकता ती मुखारी शंकाचूडा इतली शक्तिशाली असता तर तो शिवजी तांकां वध करचे असता. तर शिवजी विष्णू लागीं वता आणि विष्णू शंकाचूडा रूप घेऊन घडकडे येता ती तांगेले. आणि जेन्ना ती घडकडे येता कारण की ती तुलसी जी असता पतिव्रता स्त्री असता. तर ॲज सून एज ती शंकाचूडाला वता तांगेले स्पर्श पडून ती कळटा की हो मिगेला बामूण नाही. म्हणून ती मस्ती कोपार येता आणि सांगता ती कोण असं आणि तुगेले हृदय इतले कठोर असं म्हणून हांव तुका शाप दिता की तुगेले नेक्स्ट जन्मान तू एक फत्तोर रूपान तू जन्म येता. आणि मागीर तो शंखचूडा साक्षात कृष्ण म्हळ्यार विष्णू असता. आणि तोच विष्णू नेक्स्ट लायफान तू शालिग्राम जाता आणि आमकां सगळ्यांक काणी गोतस शालिग्राम तुलसी मागीर विवाह जाता. तर हे होल एपिसोड आम्ही ऐकता ती. आणि अनेक कडेन अशी डिस्क्रिप्शन तोच शंखचूडा नेक्स्ट लायफान तू जलंधर जाता आणि त्याची जलंधराची सती सावित्री जाता. आणि मागीर यमराजा काणी आम्ही ऐकला. पंजाबान तू एक जाग आसा जलंधर आणि थंय जलंधरान तू वृंददेवी देवस्थान बी आसा. तशी आहे अशी हाजे हिस्ट्री आसा. आणि आमगेले भागवत पुराण कोंकणीन तू हे श्रीनंदनंदन प्रभून बरयले बारी लायक हँडबुक आसा. तातूंत विंगड विंगड पुराणां तू विंगड विंगड कथा आणि देवालय विंगड विंगड महिमा आणि विशेष करून वृंददेवी तुलसी महाराणीले महिमा अशी सांगला. तर आज आम्ही हांगा वृंददेवीले महिमा चर्चा करूया. शास्त्रांत अशी उल्लेख येता की वृंददेवी इतले महान आसा की कोणे वृंददेवी गुणगान ऐकलाली तागेले अनेक अनेक जन्माचे सकड पाप नाश जाता.
आणि तो बारी वग्गी देवाल श्रीकृष्णाले चरण प्राप्त करता. हम्म? आता आम्ही तुलसी महाराणीला सुंदर आरती ऐकले परंतु आम्ही सांगतात ना, मोर येई अभिलाष विलास कुंज देयो वास. एक वृंद देवील कृपेनं आमका वृंदावन वास मेळटा. हा मागीर अनेक अनेक जन्माचे पाप हे जाता. तुलसीचे पत्र, ताजे फूल, ताजे रूट, ताजे स्किन म्हणजे बार्क, ब्रांचेस, ट्रंक आणि ताजे शेड सकड स्पिरिच्युअल असत. खंयची वस्तू मटिरियल ना. मेली अशी एक सांगला की जेन्ना कोणाला मृत्यू जाता आम्ही तागेले अंतिम संस्कार करता ती आम्ही लाकडान तागेले शरीर तागेले देहाक आम्ही अंतिम संस्कार करता ती. अशी शास्त्रांत सांगला की त्या लाकडा वटू तुलसीचे लाकूड किंवा तुलसीचे स्टिक्स ते घाललाली अनेक अनेक जन्माचे पापा तुका मुक्त प्राप्त जाता. अशी सांगला की ब्रह्माजील एक दिवस कल्प अनेक कल्पाचे लाईफ स्पॅनान तू आम्ही कितले वाईट कार्य केले असतात त्यावेळे मुक्त जाता अशी सांगला. आमगेले परमपूज्य भक्तिरसामृत महाराज एक पण म्हणते एक मस्ती सिनफुल मेली मस्ती पापी व्यक्ती आशिलो तो एक पंथा वताना अचानक ताका साप चापता आणि सापाच विषान तो मरता आणि मरचे पुढे तागेले हात तुलसीचे झाडाक टच जाता आणि ते टच जाल्ले निमित्त तागेले शरीरातून आत्मा वचून डायरेक्ट गोलोक वृंदावनावर. इतले तुलसीचे महान महात्मा आस. अशी उदाहरण असं की जेन्ना आम्ही देवाक नैवेद्य करता ती आणि देव तुलसीचे पत्र शिवा कसले नैवेद्य स्वीकार करना. मस्ती पण आमकां दिसता हांव इतलें लायक कुक हांव इतलें लायक जेवण करता इतलें लायक रांदप करता म्हूण देव मेगेल पदार्थ खात म्हणून. ऍक्च्युली आमगेले ऑफकोर्स गुरु आणि कृष्ण आणि आमगेले जे सेव ते देव स्वीकार करता ते सगळ्याहून व्हड मोस्ट इम्पॉर्टंट रिजन मे कसले तुलसी पत्र आम्ही अर्पण करतात आणि त्या तुलसी पत्र ताटान तू तुलसी पत्र पळेल कुडले कृष्ण म्हणता तुलसी असणं हांव घेता. ते इम्पॉर्टंट हांतू असं. आणि अशी बरेला जेन्ना आम्ही तुलसी अर्पण करता ती तर माउंट मेरू म्हणजे इतलो व्हड जे पर्वत अस त्या कोणाक आम्ही दान दिले तितलं आमकां ताजे पुण्य मेळटा. माउंट मेरू तशीच केन्ना आम्ही लॅम्प लायता ती लाईट करता ती दिव दाखयता ती मस्ती पण आम्ही कार्तिका महिन्यात तुळशीचे स्टिक आणि आम्ही दामोदर अष्टकमा दीप लायता ती अशी ताचे उल्लेख घेता की एक पंथ दीप तुळशीचे लाकडान आम्ही दाखयलेले ते 10 मिलियन म्हणजे 1 करोड दिव दाखयला ताजे पुण्य असं. म्हणजे एक दिव दाखयलेले 1 करोड दिव लावचे ताजे बेनिफिट असं. आणि कृष्ण स्वतः म्हणता की जो तुलसी सेव करता जो तुलसी म्हाका अर्पण करता तागेल मस्ती प्रिय व्यक्ती कोणे ना. देर इज नो वन मोर डियर देन मी. आणि खंयचे घरकड तुलसी अस आणि तुलसी झाड असो तो तुलसी वन अस मस्ती कडेन मस्तीत एक तुलसी झाड लावून लोक वन करता ती त्या घडकड केन्नाय कसले वाईट कार्य जायना केन्नाय थंय कसं म्हणतात ताका भूत प्रेत पिशाच लोक तांणी येना ती. तर ह्या इतलं पॉवरफुल इतलं स्ट्रॉंग तुलसीले प्रभाव असो. आणि आम्ही तुलसी आरती केल मागीर जेन्ना आम्ही प्रदक्षिण करता ती तेन्ना आम्ही म्हणटा ती न्हय आनी कानीच पापानी ब्रह्महत्या आणि कानीच. या जगान तू सगळ्याहून व्हड पाप मेळली अशी म्हणला जेन्ना ब्रह्महत्या कोणे करता. ब्रह्महत्या केलेली तो मनीस ब्रह्मराक्षर जाता. आणि केवळ तुलसीक जल घाल न्हू आणि तुलसी प्रदक्षिण केलेली आनी कानीच्या पापांनी ब्रह्महत्या आणि कांडीची. ब्रह्महत्याचे एक पाप असते तातून आमकां मुक्ती मेळटा.
हे तुलसी महाराणीचे अशी वर्णन असं, अशी मस्ती मस्ती काणी असं. शास्त्रांतू एक काणी येता की एक पंता सत्यभामा आणि तांका सगळ्यांक हे देवांक मागीर तांकां दिसतशील हांव प्रीत सगळ्यां चड प्रीत कोण म्हणून अशी एक कथ येता. तेन्ना तांतू तुलाभाराची स्टोरी येता आणि त्या तुलाभारान तू कृष्णाक बहिष्कार येता ती. आणि अं, की ताजे वयरी भांगर घाल्ले तांगेली ज्वेलरी घाल्ल्या हा ताका कनेक्शन नाशिल्लें. मागीर तांणी सकड भांगर जाता मागीर तांणी एक तुळशी दल घालाली ते भांगर तगू येता. मागीर इतलं भांगर इतलं मूल्यवान सकड वस्तू एक साइड आणि एक साइड खाली तुळशी दल मस्ती हे असं. तर आज ही भागवत पुराण कोंकणीन तू म्हाका तुलसी महाराणीची गुणगाण करची संधी मेळ्ळी आणि या बुकान तू मस्ती सकट पॉइंट्स आसा ती आणि मस्ती मस्ती गुण आसा आणि मस्ती डिस्क्रिप्शन आणि पुराणीक रेफरन्स आसा. तुमकां टाइम मेळ्ळ्यार तुम्ही वाजयात. तर म्हाका 15 मिनिटां टाइम दिलेले अँड आय होप आय हॅव ट्राय टू स्पीक ऑन दॅट. तर मस्त मस्त धन्यवाद मुरलीधर चरण प्रभू and all the wonderful, wonderful leaders, organizers of Bhagavad Puran Konkani. मग मस्ती तुमचे आभार व्यक्त करू का आणि तुम्ही म्हाका ही संधी दिलेली थँक्यू व्हेरी मच. हरे कृष्णा. वृंद देवी तुलसी महारानी की जय. शिला प्रभुपाद की जय. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. आमगेली इस्कॉनान तू प्रभुपादान तुलसीक मस्ती इम्पॉर्टन्स दिला. एव्हरी डे इस्कॉनाच मेजर टेम्पलान तू तुलसी पूजे सकाळ जाता. मस्ती इस्कॉन टेम्पलान तू सांजिवे जाता. तुलसीक मस्ती महात्मा असं. हरिदास ठाकूरान दिवसभर तुलसी आणि सिद्ध बकुला जप करचिशिला. तर अशी वे उदाहरण असं की जो तुलसी लागी राबून जप करता ताका कृष्ण वगी प्राप्त जाता. आणि आम्ही तर रोज तिलक वेळ लायतना चरणांत तुळस लायता ती आणि देवाला या 2 चरण. तर हे तुलसीची मस्ती बेनिफिट असं. आणि आश करता की आज हे चुडी पूजेचे कार्यक्रमान तू आम्ही सगळ्यांना सामूहिक रूपान एक संकीर्तन रूपान येऊन तुलसीच पूजन केले आणि तुलसी देवेल विशेष आमकां कृप प्राप्त जावो याच मी गेले देवाला प्रार्थना सर. आणि थँक्यू फॉर ऑल दिस वंडरफुल प्रोग्राम ऑफ चुडी पूजा. थँक्यू. हरे कृष्ण. शिला प्रभुपाद की जय. हरे कृष्ण प्रभूजी. मस्त मस्त धन्यवाद. तुमची महाराणी विषय तुम्ही चंदुकन आमकां सांगले हांव लेखता पुरो आज नमना गेल्या. मस्त मस्त धन्यवाद. कोणाक कसं प्रश्न असता निमगो येतं प्लीज. हरे कृष्ण प्रभूजी. दंडवत प्रणाम. हरे कृष्णा माताजी. दंडवत प्रणाम. कशी असत तुम्ही? राम प्रभूजी. हरे कृष्ण प्रभूजी. आम्ही श्रावण महिन्यांतूच कसं इतले महत्व चुडी आम्ही आमची घालून रेग्युलर पुराजन तुळसी उद्दा घालताच आम्ही तुळसी हे करताचे आराधन जाल्यार श्रावण महिन्या इतले विशेष कसं नाका आणि शुक्रार आणि आयताराच कसं नाका तशें केन्ना एक मन आदिश्य श्रावण महिन्या पुराजन इतले एक कुशीन करताच मग ते कसं लागते श्रावण महिन्यात इतले महत्व ताचे. ऍक्च्युली आमगे लिस्कॉन आणतो तर आम्ही रोज पूज करता ती अशी श्रावण महिना ना जो अशी ना एव्हरी डे आम्ही करता ती. आमची गिलान तू म्हाका इतल्या ताजे इतले इन्फॉर्मेशन ना. बट दिस पार्ट ऑफ द इयर आता नागर पंचमी असं आणि श्रावण आज मस्ती इम्पॉर्टंट महिना असं तांतू आम्ही हे विशेष पूज करता असच्या पुरो ताजी एक विशेष तिथी असच्या पुरो. म्हाका ताजी इतले इन्फॉर्मेशन ना कसला ह्याच टायमा करता ती. बट ऍज फार एज इस्कॉन आणि गौडीय वैष्णव परंपरान तू तुलसीक मस्ती मस्ती महत्व दिला आणि खाली ह्याच टायमानी एव्हरी टाइम करता. बट ह्या टायमार एक स्पेशल ताजी एक कसली असच्या पुरो जशी कृष्णा लुडगास आम्ही रोज करता ती जन्माष्टमी आणि फेस्टिवला दिवस आम्ही चढ करता ती तशीची तुलसी रोज करका. आणि आम्ही रोज कंठी माळ घालला तुलसीचे आणि आम्ही तुलसीचे माळार जप करता ती. तर एव्हरी डे आम्ही तुलसी संघ आणतो येता ती.
तर बट दिस पार्ट ऑफ द इयर श्रावण महिने सुरू जाता तर श्रावणाचे एक विशेष हे आसा आणि या टायमान तू मस्ती सकड फेस्टिवल सुरू जाता आता नागपंचमी असत आणि विशेष आमगेले पूर्वजान कसले तांगेले प्लॅन केल्ले आसचे पुरो मुहूर्त आणि टाइम पळोवन हे मेगेल अंडरस्टँडिंग असं हांगा मस्ती सिनियर डिवोटीज आसा ती सिनियर माताजी आसा ती तांणी कसले आन्सर दिला बारी लायक आसचे पुरो सखी चरण माताजी मुरलीधर चरण प्रभू अं, राधाभाव माताजी असं ती विनोदा वाणी माताजी असं ती तुम्ही सकट मस्ती एक्सपिरियन्स असं ती कोण हे प्रोग्राम ऑर्गनायज केले त्यांनी आन्सर दिवेत सकट जे आज मौन हरे व्रत कृष्णा दिसत प्रभु। तुमगेले आज सगळ्यात हरे मौन कृष्णा व्रत प्रभु जी, दिसत दंडवत प्रणाम। हरे कृष्ण माताजी सांगा ती प्रभुजी म्हाका एक विशय सांगू काशील कसं म्हळ्यार हा चुडी पूजा असं म्हणून गो तशें आमचे गेला आतां आमी करता आसा वर्स वर्स हा श्रावण म्हयन्यात म्हळ्यार जाल्यार श्रील प्रभुपादान एक सांगिल्लें की कीप कृष्णा इन सेंटर अँड एक रिच्युअल असेल स्पिरिच्युअल करयाची म्हणून सो डोंट रिनान्सिएट एनीथिंग बट डू एवरीथिंग बट कीप कृष्णा इन द सेंटर म्हणून सो ताजे खातीर ह्या प्रोग्रामा ऑर्गनायज करचे एक आयडिया येयला भागवत पुराण कोंकणी तांकां सो दॅट इज द आयडिया बिहायंड चुडी पुजा महोत्सव आमगेले बेस्ट बेस्ट अमेझिंग बेस्ट इनिशिएटिव्ह तुम्ही घेतला आणि आय होप दॅट दिस दिस ग्लोज मोर ग्लोबल आणि मस्ती लोकांनी पार्टिसिपेट करूयात आणि थँक्यू माताजी फॉर ऑर्गनायझिंग अँड इन्व्हायटिंग मी व्हेरी ग्रेटफुल भारती भाई माताजी डज दिस आन्सर वही प्रभुजी हरे कृष्ण थँक्यू तुमगेले इतले लाईक फोटो आयला तुलसी महाराणी वटू त्याच पळोवना मस्ती खूप जाता सगळ्यांक हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण प्रभूजी तुम्ही हांव तुमगे स्क्रीन पळयले तुम्ही इस्कान गोवा म्हूण आसाची तुम्ही खंयची गोवा इस्कान आसाची हरे कृष्ण हांव अनुपमा माताजी उलयता हरे कृष्णा हांव ऍक्च्युली गोवा काल सांजे आम्ही गोवा पावली ती तर काल सांजे इस्कॉन वास्कोन तू मागीर क्लास आशिल्ले इस्कॉन वास्को आणि आता इस्कॉन पोंडा म्हणून आसा थंय मागीर संडे फिस्ट क्लास आता सकाळ जाल्ले एज सून एज क्लास जाल्ले आता हांव तुमगेलो वटू आसा तर इस्कॉन पोंडान तू आसा पोंडा तुम्ही गोवान तू राबता तुवें होय पणजी पणजी ओ पणजी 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 ओके म्हाका कितले गोतना हांव पणजी येत की ना बट हांव पोंडा आसा आणि मागीर कृष्णा वेलिंग फाल्ले जो उडपा येवचे मागीर प्लॅन आसा इफ मेनी डिवोटीज आर देअर कोणे असलेला आम्ही मेळत तुमगेले आशीर्वाद घेवचे तसं हरे कृष्ण कृष्ण प्रभुजी हरे दंडवत कृष्ण प्रणाम हरे कृष्णा कोण उलयता सर रश्मी भटनाथाजी हरे कृष्णा कारकळा जातून प्रभुजी हरे कृष्णा माताजी दंडवत प्रणाम दंडवत प्रणाम पाय कितले घंटे येऊन पावता प्रभुजी कृपाक आनी काही प्लॅन ना चिके हांगाच प्रोग्राम जाल मागीर हांव सांगता मोस्टली फाल्यां सांजे मागीर येव येता फाल्यां सांजे येवचे प्लॅन आसा ना दनपार येव येता विनोदा वाणी माताजी हांव अपडेट करता ओके आणि सगळं मेळटा नेक्स्ट कशी प्रोग्राम प्रभुजी तुमगेला उडपी टू उडपी उडपीन तू 2 दिवस 3 दिवस आसा त्याचे ओके मागीर मोस्टली 31 बायसोरचे प्लॅन आसा परत बॉम्बे ओके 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 एक दिस कारकळा प्रभू एक दिस कारकळा डेफिनेटली हरी बोल प्रभुजी जय प्रभुजी मुरलीधर चरण प्रभू आमगे बॉस आसा तांणी थंय बसून आमकां कंट्रोल करता ती मुरलीधर चरण हरी प्रभू बोल चांगला ऍक्च्युली मुरलीधर चरण प्रभू म्हाका मस्ती पुढे सांगलेले की तुम्ही हांग वता ती एक पंत आमगेले कारकळा उडपान तू आणि आमगेल मस्ती डिवोटीज आसा सिन्सियर डिवोटी आसा तर तुम्ही येता ती तर आमगेल प्रभुजी मुरलीधर चरण प्रभू इज अवर बॉस तांणी आमकां जी सांगला तांगेल आदेशान आमी हांगा आयल्या ती सो आय होप टू सी यू हरे कृष्ण ओके
ओके ಶ್ರೀಲ ಪ್ರಭು ಪ್ರಭುಜಿ ಹೆಚ್ಚು ಕರ್ಕಳಾಕ ದಾಸಾನು ಓಕೆ ದಾಸಾನು ದಾಸ್ ಪ್ರಭು. इस्कॉन अंतु हरे दासानु कृष्ण दास बॉसानु बॉस. ऍक्च्युली इस्कॉन अंतु सकाळचे सर्वेंट कोण तर लीड करता नव्हे तर तुम्ही सगळी लाईक कोण लीड करत असत लाईक कोण तुम्ही सगळे लोक इन्स्पायर करत असत आणि म्हाका एक करचे जायना म्हणून हांव खाली तुमकां असिस्ट करचे ट्राय करत ವಿತ್ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಕಾರ್ಕಳ ಅಂತ ಬೆಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಮೆಲ್ತ್ ಪ್ರಭುಜಿ, ಎಸ್ಪೆಷಲಿ ಶ್ರಾವಣ ಮಹಿನೆ ಅಂತ. ओय डेफिनेटली. प्रभुजी मंगळार नागर पंचमी आस प्रभुजी येच येस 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 आमचे गेले रंदाप जेवण करीत आणि आमगेल कारकळ व्यंकटरमण पळवत. हरे कृष्ण. डेफिनेटली डेफिनेटली. ओके प्रभुजी ओके ओके मुरलीधर प्रभु थँक यू सो मच. हरे कृष्ण. थँक यू प्रभुजी. माताजी तुमगे इतली काली बिसी शेड्यूल अंतुई गोवा क्लास दिवचे असून आता श्रीमद भागवतम क्लास चल्ला मात्र ಕೂಡಲೇ तुम्ही अंतु जॉइन झालेला सर. मस्त मस्त धन्यवाद. काल आम्ही अम्मा के भावा के राधा राधा गौर जगन्नाथ प्रभु के भाऊ माताजी आणि विप्र सुदामा प्रभू आणि तांगे फॅमिली मेळ्ळी ती तांगेल असोसिएशन आशीर्वाद मेळ्ळे आणि जय विप्र सुदामा प्रभू लांबा आणि आन तांक मेळ्ळी ती तांनी आशीर्वाद दिला. जय. All glories to all the wonderful devotees. Thank you very much. Anything else? ना प्रभुजी मस्त मस्त धन्यवाद तुमका तुमका टाइम काढून गायला. आम्ही असं अम्मा स्क्रीन नाही वेगळं. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो Lord नमो Jagannath नमः. Prabhu is also here. जय जय जय. Hare Krishna. ಸೊ ಪೂರ ಜನಕ మేము ಕಾರ್ಕಳ ತಗೊಂಡ್ ಮೇಳಿಯ ಕಾರ್ಪಳಗ ಅಂತ ಉಡುಪಂತು. Yes, we will update. Yes, आमगे प्रभुजी. मुरलीधर चरण प्रभून एक व्हॉट्सअप ग्रुप केला तांतू ऍड केला लोकांका तांतू आम्ही अपडेट झाले तर. ओके हरे कृष्णा थँक्यू. हरे हरे कृष्ण. मुगे सगळ्या चरणा मगेल प्रणाम असं. हरे हरे कृष्णा. कृष्ण प्रभुपाद की जय. जय अम्माजी राष्ट्रपती वैष्णव Is- वृंद की जय. प्रभुजी माताजी प्रभुजी तुमका वीड दिवन ब्लेसिंग्स निम्गे तस मिगेल फॅमिली कतरी सकट भागवत पुराण कोंकणी डिवोटीज कतरी तांगेल फॅमिलीज कतरी प्लीज आमक ब्लेस करयाची वीड दिता आसता वर्च्युअली तुमका. हरे कृष्ण. विराज फोटो दाखव का कॅमेरा दाखव का कॅमेरा. हंगे दाखयताच प्रभुजी हांव. एक मिनिट माग दिसना एक मिनिट. हियर वीड हा दिता आता पडेल हा. थँक्यू मॅडम. थँक्यू. हर ग्रेस विजय रसिका माताजी की जय हो. हिज ग्रेस अनंत राघव प्रभु की जय. हिज ग्रेस जगन्नाथ गौर प्रभु की जय. थँक यू प्रभुजी. हरे कृष्ण. थँक्यू. राधिका माताजी तुमका सने सांगावा. हरे कृष्णा. आई एम ब्लेस्ड प्रभुजी. तुमिले आज मुरलीधर प्रभु श्रीमद भागवतमाचे लेक्चर ऐकून आता हंगिले तुलसी महाराणी गुणगान ऐकून आणि फॉरमोस्ट विजया रसिका माताजीले संग मेळणू आई एम ब्लेस्ड. हरे कृष्ण. हरे कृष्णा. माया नाईक माताजी नमस्कार. कशी असत तुम्ही. नमस्कार प्रभुजी. हरे कृष्णा. धन्यवाद प्रभू. सौख्य हरे कृष्ण. तुम्ही सौख्य तुमका एक पटे हांव वालकेश्वरा पळयले लास्ट इयर या उलोवचे टाइम जाय न्ही मात्र. ओके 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 मेळया बॉम्बे तू नेक्स्ट मंथ सर्कल आगो केन्ना आयल्यार मेळया. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. विनोदा वाणी माताजी शुड वी वेट और एनी अदर प्रोग्राम. ना प्रभुजी आणि कोणाक कसं क्वेश्चन असं निमगू येतो प्रभुजी लागी ना म्हणजे आम्ही मुखारी आमगेना वच्चा सेशन आका. विथ युअर परमिशन हांव चिके एक्झिट करता मागीर नोटीस चिके म्हाका वेट करता मातशें. येस प्रभुजी. येस थँक्यू प्रभुजी. प्रभुजी. हरे कृष्णा. भागवत कुराण आणि भक्तवृंद की जय. आता आम्ही स्टुडिओ एक्सचेंज करचे प्रोग्राम करूया. सो कोण कोणा स्टुडिओ दिवच्या कीस की तेच पुढे पुरा जनाक हांव धन्यवाद सांगता आज होस्ट केलेल्यांक पुरा जनाकी
किरण माताजी, माया नायक माताजी, गीता नायक माताजी आणि तुलसी आरती आणि वृंदाष्टकम सांगेलांका मस्त मस्त धन्यवाद देता. सो तुम्ही आता तुम्ही पुराजनाकडे चुडी पूज पळयली. सो आता चुडी एक्सचेंज प्रोग्राम करूया. आता हरे कृष्णा. हरे कृष्णा. सर्व माताजी मेगेल दंडवत प्रणाम. मेगेल चूडी आणि अरिशिण कुंकुम सगळे लोक स्वीकार करायचे म्हणून विनंती करून घेता. हरे कृष्णा. हरे कृष्णा. सकड मालगड्याले आशीर्वाद घेता आणि धाकल्यांक आशीर्वाद देऊन गेलो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. सगळ्यांके कुंकुम हळदी दिवन मिगेल चूडी दिता आसा. मलगड्यांक प्लीज स्वीकार करून म्हाकाय मिगेल फॅमिलीक आशीर्वाद दियाची आणि धाकले प्लीज स्वीकार करून तुम केन्नाय मिगेल प्रेयर्स आणि ब्लेसिंग्स केन्नाय आसा म्हणून देवा लागीं मागून घेतास की अशीच आमी ओटूची केन्नाय कृष्ण प्रेमाचे अमृतान तूं बुड्डून आस तशी जेवो म्हणून लास्ट ताय. हरे कृष्णा. हरे कृष्णा. मिगेल चूडी हळदी कुंकुम घेऊन मलगडेन सकडान आशीर्वाद करका आणि सन्नांक सकडांक आशीर्वाद. हरे गीता माताजी कृष्णा. चुडी दाखयाची. चुडी दिसत ना तुम्ही. दिसना हा आता दिसत. आता दिसत. हा हळद चूडी आणि पन्ना वीड. थँक्यू थँक्यू. हरे कृष्णा. हरे कृष्णा. पुराजनान चुड्यांनी घेतली म्हण लेखता सन्नाक आशीर्वाद करून मलगड्याला आशीर्वाद घेऊन आयचे आमगेल प्रोग्राम हांगाचे आमी हें करया. नरसिंह आरती आमी प्रणाम म्हणतो बाकी आसा. सो अशी आनी नेक्स्ट परा शुक्रारा आनी एके चड उसारी ही आमगे श्रावण म्हयनो अशींची चंदायर जेवो म्हण आमी देवा लागी प्रार्थना करी. सो किशन माताजी आमी नरसिंह आरती संगीत की केसर सांगू माताजी. हरे कृष्ण. श्री नरसिंहा जय नरसिंहा जय जय नरसिंह देव. प्रल्हादेश जय पद्मा मुख पद्म भृंगम. नमस्ते नरसिंहाय नमस्ते नरसिंहाय प्रल्हादलाददायिने हिरण्यकशिपोर्रक्षः शीलटङ्कानकालये. यतो नरसिंहा परतो नरसिंहा यतो यतो यामि ततो नरसिंहा. बहे नरसिंहो हृदये नरसिंहो नरसिंहमदिं शरणं प्रपदे. तव कर कमलभरेणका अद्भुत शृंगा दलिता हिरण्यकशिपु तनुभृङ्गा. केशवधृता नरहरि रूपा जय जगदीश हरे. जय जगदीश हरे. जय जगदीश हरे. जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव. नरसिंहदेव जय नरसिंहदेव. जय प्रल्हाद महाराज प्रल्हाद महाराज प्रल्हाद महाराज जय प्रल्हाद महाराज. जय जय प्रभुपाद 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 जय जय प्रभुपाद. जय जय गुरुदेव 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 जय जय गुरुदेव. नित्य गौर हरि बोल हरि बोल हरि बोल. नित्य गौर हरि बोल. श्री श्री नरसिंह भगवान की जय. प्रहलाद महाराज की जय. शिला प्रभुपाद की जय. गुरुदेव की जय. हरे कृष्णा. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. शिला प्रभुपाद की जय. हरे कृष्णा.